हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत मसाला दूध. तर इथे तुम्ही बघू शकता मी गॅसवरती 1 लिटर दूध जे आहे ना ते तापायला ठेवलेलं आहे. 1 लिटर दूध आहे आणि इथे मी घेतलेला आहे तवा. तर आता आपण तव्यामध्ये ना सगळ्यात आधी ड्रायफ्रूट जे आपण मसाला दूध बनवण्यासाठी वापरणार आहोत ते आपण भाजून घ्यायचे आहेत लो फ्लेमवरती. म्हणजे ज्यामुळे काय होतं ना, याचा जो नटीनेस आहे ना तो छान येतो. तर इथे मी घेतलेले आहेत 7 बदाम, हे पहा, 9 काजू आणि हे आहेत 4 पिस्ते. इथे ना मी ह्याच्यामधलेच 2-3 काजू, 2 बदाम आणि 2 पिस्त्याचे ना असे काप पण करून घेतलेले आहेत आपल्याला गार्निश करण्यासाठी दूध वरून. आता हे आपण हलकेसे ना आपण ड्रायफ्रुट्स जे आहेत ते हलकेसे लो फ्लेमवरती मस्त असे भाजून घ्यायचे. ज्याच्यामुळे काय होतं ना, ह्याच्यामध्ये जर काय मॉइश्चर असेल तर ते निघून जातं. आणि गॅसवरती ना दूध तापून घ्या लो फ्लेमवरती, म्हणजे तुमचं ड्रायफ्रुट्स भाजून थंड होईपर्यंत ना दूध छान तापतं लो फ्लेमवरती. हे पहा, छान असं 1-2-3 मिनिटं लो फ्लेमवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा व्ह्यूअर्स, आता ना 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण छान असे लो फ्लेमवरती आपले काजू बदाम जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करायचे आहेत. जर तुम्ही हे गरम गरम जर मिक्सरला ह्याला वाटलं ना तर ह्याला तेल सुटतं, त्यामुळे गरम गरम वाटायचे नाही. ह्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि मग आपण ह्याला मस्त असं मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपले जे आहे ना ड्रायफ्रुट्स आपले थंड होत आहेत ना, तोपर्यंत मी सांगते की तुम्हाला काय काय साहित्य घ्यायचं आपल्या मसाला दूधसाठी. तर इथे मी साखर घेतली. तर ही जी साखर आहे ना ही आपण टेबलस्पूननी मेजर करायची आहे. तर तुम्ही जितकं दूध तुम्हाला गोड हवंय ना त्यानुसार घ्या. इथे मी 4 टेबलस्पून घेतली. म्हणजे जर तुम्ही अर्धा लिटर 500 ml जर दूध वापरलं तर त्यासाठी तुम्ही 2 टेबलस्पून साखर घेणार आहात. आता आपलं दूध तापलंय, मी गॅस बंद केलाय आता. आणि जर तुम्ही 1 लिटर, आता इथे मी 1 लिटर दूध वापरते तर मी इथे घेत आहे 4 टेबलस्पून साखर. कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, पण हे परफेक्ट गोड होतं ह्याने दूध. इथे घेतलेले आहेत मी 6 ते 7 वेलचीचे दाणे आणि छोटासा अगदी हे पहा जायफळचा तुकडा. आता आपण हे सगळं साहित्य जे आहे ना पहिलं आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. आणि इथे आहे 3 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. मी कुठल्याही ब्रँडची वापरा, ह्याच्यामुळे काय होतं ना दुधाला छान दाटसरपणा येतो आणि खूप छान टेस्ट येते. त्यामुळे हे नक्की ॲड करा. जर तुमच्याकडे असेल मिल्क पावडर तर नक्की ह्याचा वापर करा. नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही 2 किंवा 1 टेबलस्पून भरून कस्टर्ड पावडर वापरली तरीही चालेल, पण मी सजेस्ट करेल की तुम्ही मिल्क पावडर वापरा. तर ही 3 टेबलस्पून आहे. तर आता आपण सगळ्यात आधी हे वेलची आणि जायफळ आणि साखर मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तर आता हे आपण बारीक करून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आता जे आहे ना आपली साखर आणि वेलची पूड तयार करून घेतलेली आपण, तर ह्याच्यातच आहे ना आपण मिल्क पावडर पण ॲड करायची आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. तुम्ही ह्याच्यात जर मिल्क पावडर ॲड केली ना तर काय होतं ना, जेव्हा आपण हे दूध गरम दुधामध्ये हे मिक्सचर टाकतो ना तर दुधामध्ये गुठळ्या होत नाही. त्यामुळे डायरेक्ट मिल्क पावडर टाकण्यापेक्षा अशी मिक्स करून टाकली ना साखरेमध्ये तर गुठळ्या होत नाही. तर आपण हे एकदा फिरवून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आता ना आपलं मिश्रण जे आहे ना ते रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथं आपलं दूध पण तापतंय. लो फ्लेमवरती मी तसंच ठेवलेलं आहे उकळायला दूध. आता ना इथे आपण मिल्क पावडर, वेलची पावडर आणि साखर हे सगळं एकत्रित फिरवून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं, आपले हे थंड झालेले जे ड्रायफ्रुट्स आहेत ना, काजू, बदाम आणि पिस्ते, हे पल्स मोडवरती म्हणजे बंद चालू करत मिक्सरला हे दळून घ्यायचे. हे जर तुम्ही बंद चालू नाही केले ना तर ह्याला तेल पण सुटू शकतं आणि थोडेसे असे तुकडे राहतील तर ते दाताखाली छान वाटतात जेव्हा आपण दूध पितो. तर आता आपण हे पल्स मोडवरती वाटून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपले ड्रायफ्रूट, काजू, बदाम, पिस्ता, वेलची, जायफळ, साखर आणि मिल्क पावडर सगळी एकत्रित वाटून झालेली आहे. आता आपण ती दुधामध्ये ॲड करायची आहे. हे पहा व्ह्यूअर्स,
आता आपलं जे दूध आहे ना ते छान असं उकळतंय, म्हणजे छान असं ते तापलेलं आहे आपलं. इथे मी ना म्हशीचं दूध घेतलेलं आहे, फुल फॅट मिल्क आहे हे. तुम्ही ह्याच्याऐवजी गाईच्या दुधाचा पण वापर करू शकता किंवा लो फॅट मिल्क वापरलं तरी चालेल. पण जेव्हा आपण हे दूध बनवतो ना तर ह्याला खूप छान क्रीमीनेस येतो जर आपण म्हशीचं दूध वापरलं तर. आता आपण काय करायचं आहे ना, जे आपण दळून ठेवलेलं आहे ॲड करायचं आहे आपल्या गरम दुधामध्ये. तर हे पहा, एका हाताने मिक्स करा आणि एका हाताने ही पावडर ॲड करा. आता आपण ह्याच्यात साखर ॲड केलेली आहे. तर आपण हे दूध आता फक्त 2 मिनिटं उकळायचं आहे. आणि मी ह्याच्यात ना अगदी किंचित 1 चिमूटभर हळद टाकणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर ॲड करा, नसेल नाही आवडत तर नाही केली तरी चालेल, किंवा त्याच्याऐवजी केशरचा वापर करा. पण इथं हळद जर तुम्ही वापरलीत ना तर त्यामुळे कफ होत नाही, त्यामुळे नक्की ॲड करा. हे पहा, आता आपण हे दूध छान असं 2 मिनिटं कढवून घेऊया. लो फ्लेमवरती काढवायचं आहे आपल्याला. आणि हे दूध आहे ना फार असं बासुंदीसारखं घट्ट नसतं बरं का, त्यामुळे हे जास्त पण तुम्हाला आटवत बसायची गरज नाही. हे मसाला दूध आहे त्यामुळे हे फक्त आपण छान असं 2 मिनिटं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे वेलची, जायफळ, ड्रायफ्रुट्स ह्यांचा स्वाद एकदम छान येईल. हे पहा, आपलं दूध कढतंय ना, जे आपण स्लाइस केले होते ना काजू बदाम आणि पिस्ते, थोडेसे ह्याच्यात देखील टाकायचे. म्हणजे काय होतं ना, दूध पिताना छान असे दाताखाली येतात. 1 मिनिट ऑलरेडी झालंय, आणखीन 1 मिनिट आपल्याला ह्याला कढवून घ्यायचंय दुधाला. म्हणजे फक्त मोजून 2 मिनिटं कढवायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये ना आपण मिल्क पावडर घातली. मिल्क पावडर घातल्यामुळे ह्याला इन्स्टंट आहे ना घट्टपणा येतो आणि खूप छान दाटसरपणा येतो, चव पण खूप छान लागते. तर नक्की ॲड करा. हे पहा, आपलं जे दूध आहे ते छान असं 2 मिनिटं कढलेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं घट्टसर दिसत आहे. आता हे दूध जास्त बनवायला नाही, फक्त जर तुमची तयारी झाली तर फक्त 5 मिनिटं लागतात बनवायला, दूध तापलेलं असेल तर. आता आपण हे दूध आहे ना मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आपलं मसाला दूध रेडी आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपलं जे दूध आहे ना ते छान तयार आहे. इथे मी घेतलेले आहेत असे ग्लास आहेत माझ्याकडं. जर तुमच्याकडे ग्लास असतील तर याचा वापर करा, किंवा असे काचेचे ग्लास वापरले तरीही चालतील, किंवा हे कुल्हड सारखेचे आहेत ते वापरले तरीही चालतील. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्यानुसार तुम्ही हे वापरा. आता मी हे दूध जे आहे आपलं गरम गरम दूध ते आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर चमच्याचाच वापर करायचा आहे, म्हणजे दूध जे आहे ना ते इकडे तिकडे सांडत नाही. हे पहा, अशा प्रकारे तुम्हाला हे पूर्ण भरून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्हाला जितकं हवं आहे हे दूध तितकं तुम्ही हे पहा व्ह्यूअर्स, आता आपले ग्लास दुधाचे गरमागरम भरलेले आहे. आता आपण ह्याच्यावरती छान असे मस्त पिस्त्याचे आणि बदामाचे काप सजवूया. आणि आपलं जे मसाला दूध आहे ते गरमागरम मसाला दूध जे आहे ते पिण्यासाठी रेडी आहे. आता मी तुम्हाला ह्याचं लुक जवळून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं मस्त असं गरमागरम मसाला दूध रेडी आहे. तुम्ही थंडीच्या सीझनमध्ये देखील पिऊ शकता. जेव्हा तुम्हाला आवडेल तेव्हा तुम्ही बनवू शकता. ही जी मसाल्याची पावडर आहे जी मी बनवलेली आहे दुधाच्या, तुम्ही ही आरामशीर 2 महिने स्टोअर करू शकता. फक्त काचेच्या बरणीत हिला स्टोअर करायचं आहे. आणि पहा आपलं दूध किती छान मस्त दिसतंय. तर ही रेसिपी तुम्ही ही मसाला दूधची नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.